हा, हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरू तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आणि नामानिष्ठदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करत आहोत. तर प्रथम मी मंगलाचरणने सुरुवात करते. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण स्कंद 1 अध्याय 5 आणि श्लोक क्रमांक 10 पासून सुरुवात करतोय आज. हरे कृष्ण. न यद्वच्चित्रपदं हरेर्यशो जगत्पवित्रं प्रगृहीत कैर्चित् तद्वायसं तीर्थमुशन्ति मानसा न यत्र हंसा निरमन्त्युशिक्षया. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जी वाणी संपूर्ण जगताला पवित्र करणाऱ्या पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या दिव्य गुणांचे वर्णन करीत नाही, त्या वाणीला महान संत कावळ्याच्या तीर्थस्थानाप्रमाणे अपवित्र समजतात. सर्व दृष्टीने सिद्ध असणारे व्यक्ती दिव्य धामाचे निवासी असल्यामुळे ते अशा ठिकाणी आनंद घेत नाहीत. हरे कृष्ण. सुमन माताजी. हा, वाचते. श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. कावळे आणि हंस मानसिक प्रवृत्तीचे भिन्न प्रकारचे पक्षी. जरा स्क्रोल करा जरा माताजी. हा, भिन्न प्रकारचे पक्षी आहेत. सकाम कर्मामध्ये व्यस्त असणाऱ्या लोकांची किंवा लोभी कामुक लोकांची तुलना कावळ्याशी केलेली असते. कावळ्यांना केर कचरा टाकण्याचे ठिकाण फार आवडते. त्याप्रमाणे सकाम कर्मे करणाऱ्या कामुक व्यक्तींना सुरा सुंदरी आणि स्थूल इंद्रिय तृप्तीची ठिकाणे प्रिय असतात. सभा आणि संमेलनासाठी कावळे ज्या ठिकाणी एकत्र येतात तेथे हंसांना आनंद वाटत नाही. जेथे आकर्षक निसर्ग सौंदर्य नाही, कमळांनी अलंकृत असलेली स्वच्छ पाण्याची सरोवरे आहेत, निसर्गाचे विविध रंगी सौंदर्य जेथे अवतरले आहे, अशा ठिकाणी हंस पाहावयास मिळतात. या दोन पक्षांमधील हा भेद आहे. निसर्गाने भिन्न भिन्न योनीतील प्राण्यांना भिन्न भिन्न मानसिक स्वभाव दिलेला असल्याने त्यांना एकाच पातळीवर आणणे शक्य नसते. त्याचप्रमाणे भिन्न भिन्न मनोवृत्तीच्या भिन्न भिन्न प्रकारच्या लोकांसाठी भिन्न भिन्न प्रकारचे साहित्य पाहावयास मिळते. कावळ्यांप्रमाणे मनोवृत्ती असणाऱ्या लोकांना आकृष्ट करणारे जे निकृष्ट साहित्य असते ते कामुक विषयाच्या टाकाऊ केर कचऱ्याने भरलेले असते. स्थूल देह आणि मन यांच्या संदर्भात विषयांना सामान्यपणे प्रजल्प असे संबोधले जाते. असे वाङ्मय लौकिक उपमारूपके योजून अलंकारिक भाषेत प्रस्तुत केलेले असते. असे असूनही त्यात भगवंताचे
यश वर्णन केलेले नसते. असे गद्य पद्य मग ते कोणत्याही विषयावरचे असोत, ते प्रेताला भूषविणारे अलंकारच आहोत. आध्यात्मिक दृष्टीने उन्नत असलेले लोक ज्यांची तुलना हंसाची केली जाते, अशा मृत थांबा कुठे गेलं अध्यात्मात उन्नत अशा हंसासमान लोकांना साहित्याशी या कर्तव्य नसते. अशा लोकांना माणस असेही म्हटले जाते, कारण ते आध्यात्मिक स्तरावर भगवंताच्या अहेतुकी शुद्ध भक्तीचे आदर्श टिकवून ठेवतात. त्यामुळे इंद्रिय नाही, मधलं सुखोन्मुख राहिलं बघा माताजी. मधली कुठे एक राहिलो. दोन वाक्य न राहिली. इथून वाचा बरं. थांबा. असे असूनही त्यात भगवंतांचे, जे तुम्ही वाचताय ना त्याच्या 2-3 ओळी वरती जा. असे हा असूनही त्यात भगवंतांचे यश वर्णन केलेले नसते. हम्म. थांबा 1 मिनिट. हा, तो पॅरेग्राफ जिथून सुरू हा होतोय ना त्याच्यात 5वी हा 6वी लाईन आहे यश बघा खाली. हा यश वर्णन केलेले नसते, त्याच्या पुढे वाचू का? हा कारण हा, त्याच्या त्याच्या मागचं पुढचं मला वाचा. दिसतच नाही. हा हा हा, वाचा ना तिथून. हा ज्यांची तुलना हंसाशी केलेली आहे, बरोबर. नाही, आता असे आलं. गद्य, हा असे हा हा गद्य आता आता पद्य. आलं, आता आलं. हा हा थांबा. अजून गेलं वर आता परत. जरा स्क्रोल करा थोडस. ते वर गेलं परत. हा यश वर्णन केलेले नसते. असे गद्य पद्य मग ते कोणत्याही विषयावरचे असो, ते प्रेताला भूषविणारे अलंकारच आहोत. आध्यात्मिक दृष्टीने उन्नत असलेले लोक ज्यांची तुलना हंसाशी केलेली आहे, अशा मृत साहित्यात रुची ठेवत नाहीत. कारण आध्यात्मिक दृष्ट्या मृत झालेल्या लोकांकरिताच ते आनंद मिळवण्याचे साधन असते. असे रजोगुणातील आणि तमोगुणातील साहित्य निरनिराळ्या शीर्षकाखाली वितरित केले जाते, परंतु त्याद्वारे मानवाची आध्यात्मिक जिज्ञासा यत्किंचित देखील पूर्ण होत नाही. अध्यात्मात उन्नत अशा हंसासमान लोकांना या साहित्याशी काही कर्तव्य नसते. अशा लोकांना माणस असेही म्हटले जाते, कारण ते आध्यात्मिक स्तरावर भगवंतांच्या अहैतुकी शुद्ध भक्तीचे आदर्श टिकवून ठेवतात. त्यामुळे इंद्रिय सुखोन्मुख काम्य कर्मे तसेच भौतिक अहंकारे मनाचे सूक्ष्म तर्क यांना सर्वथा प्रतिबंध होतो. सामाजिक, साहित्यिक, वैज्ञानिक, लौकिक, कवी, मीमांसक, राजनीतिज्ञ असे जे सर्व इंद्रिय सुखासाठीच्या भौतिक प्रगतीत पूर्णपणे व्यस्त झालेले आहेत, ते सर्व भौतिक मायाशक्तीच्या कठपुतळ्या आहेत. ते जेथे अस्वीकृत विषय टाकलेले असतात, त्या स्थळी आनंद घेतात. श्रीधर स्वामींच्या मते हा वेश्यागामी लोकांचा आनंद आहे. भगवंतांच्या महात्म्याचे वर्णन करणाऱ्या साहित्याचा आनंद ज्यांनी मानवी कर्तव्य कर्माचे सार हस्तगत केले आहे, असे परमहंसच घेत असतात. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. तद्वाग्विसर्गो जनताघ विप्लवो यस्मिन् प्रतिलोकम् अबद्धवत्यपि नामा अनन्तस्य यशोऽङ्कितानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृणन्ति साधवः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. दुसरीकडे जे साहित्य भगवान अनंताच्या नाम, यश, रूप, लीला इत्यादींच्या दिव्य महात्म्यांच्या वर्णनाने पूर्ण आहे, ती एक आगळी रचना आहे. ती या जगातील दिशाहीन संस्कृतीतील अपवित्र जीवनात क्रांती घडवून आणणाऱ्या दिव्य शब्दांनी ओतप्रत आहे. असे ते दिव्य साहित्य जरी अनियमित रूपाने रचलेले असेल, तरी प्रामाणिक शुद्ध लोकांकडून ते स्वीकारले जाते. त्याचे श्रवण व गायन केले जाते. हरे कृष्ण. कोण वाचेल वाचू आता? ना, पुन्हा वाचू का मीच? भीम. बघू कोणाला अजून वाचायचं आहे का? हा, नंतर मृणालिनी वाचू. माताजी. हा, मृणालिनी माताजी आणि पुढचा मग प्रतिभा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: महान चिंतकांचे वैशिष्ट्य हे असते की ते वाईटातूनही अत्यंत श्रेष्ठ अशी गोष्ट शोधून काढतात. असे म्हणतात की बुद्धिमान माणसांनी विषयाच्या कुंडातून अमृत ग्रहण करावे, अपवित्र स्थानी पडलेले सोनेही स्वीकारावे. उत्तम व गुणवान असेल तर अज्ञात कुळातील स्त्रीलाही पत्नी म्हणून स्वीकारावे आणि अस्पृश्य अशा कुळातील गुरुपासून
सदुपदेश ग्रहण करावा. याकरिता नीतीपर शिकवणी आहेत. त्या सर्वांनाच कोणत्याही अपवादाविना लागू होतात. संत पुरुषाची स्थिती मात्र सामान्य माणसाहून उच्च स्तरावर असते. तो नेहमीच परमेश्वराच्या यशाचे गान करण्यात व्यस्त असतो. परमेश्वराच्या पवित्र नामाचा आणि महिमेचा प्रचार केल्याने जगाचे दूषित स्वरूप बदलू शकते. भागवतासारख्या दिव्य वाङ्मयाच्या प्रसारामुळे लोकांचे आचरण शुद्ध होईल. भागवताच्या या श्लोकावर भाष्य करताना आपल्या पुढे एक संकट उपस्थित झालेले आहे. आमचा शेजारी देश चीन याने भारताच्या सीमेवर आक्रमण केले आहे. जरी आमचा राजनैतिक क्षेत्राशी काही संबंध नाही, तरी आम्हाला हे ठाऊक आहे की भारत आणि चीन हे दोन्ही देश कोणत्याही वैमनस्याविना अनेक शतके शांतीपूर्वक राहत होते. याचे कारण हे आहे की त्यावेळी भागवत भावनामय वातावरण होते. या पृथ्वी तलावरचा प्रत्येक देश परमेश्वराला भीत होता. लोक सरळ हृदयाचे आणि सरळ मार्गी होते. त्यावेळी राजनैतिक डावपेचांची कोणतीही आवश्यकता नव्हती. चीन आणि भारत या देशात भूमीवरून कोणतेही भांडण नव्हते. कलह हा जनतेसाठी कधीही हितकारक नसतो आणि निश्चितच या कारणास्तव युद्ध करण्याचे काहीही कारण नाही. परंतु हा कलहाच्या कलियुगात मागे सांगितल्याप्रमाणे थोडी जरी उत्तेजना मिळाली तरी कलह मासतात. या प्रश्नांचा भाग नाही, तर या कलियुगातील सामाजिक प्रदूषण त्याला कारण आहे. एका विशिष्ट वर्गाचे लोक परमेश्वराच्या नामाचे यशाचे संकीर्तन करण्यापासून लोकांना परावृत्त करण्यासाठी सूत्रबद्ध प्रचार करीत आहेत. म्हणूनच संपूर्ण विश्वात भागवताचा संदेश पोहोचवण्याची मोठी आवश्यकता आहे. प्रत्येक सुज्ञ भारतीय नागरिकांचे हे कर्तव्य आहे की त्याने अखिल जगाच्या कल्याणासाठी आणि इच्छित शांतीसाठी भागवताच्या दिव्य संदेशाचा प्रसार करावा. भारताने आपल्या या महत्वाच्या कार्याची उपेक्षा केली आहे. त्यामुळे संपूर्ण विश्वामध्ये संघर्ष होत आहेत आणि संकटे ओढवत आहेत. आमचा असा विश्वास आहे की भागवताचा दिव्य संदेश जर विश्वाच्या नेत्यांपर्यंत पोहोचू शकला तरी त्यामुळे त्यांच्या हृदयाचे परिवर्तन घडून येईल आणि स्वाभाविकपणे सामान्य लोक त्यांचे अनुकरण करतील. सामान्यपणे जनता ही आधुनिक राजनीतिज्ञ तसेच राजकीय नेते यांच्या हातातील एक कठपुतळी बनली आहे. जर अशाने त्यांचेच हृदय परिवर्तन होऊ शकले तर विश्वाच्या वातावरणात आमूलाग्र परिवर्तन होणे शक्य आहे. आम्हाला याची जाणीव आहे की जनसामान्यात कृष्ण भावना जागृत करण्यासाठी विश्वाच्या वातावरणाचे पुन्हा आध्यात्मिकीकरण करण्यासाठी दिव्य संदेशाने पूर्ण असा हा महान ग्रंथ प्रस्तुत करण्याचे प्रामाणिक कार्य अतिशय अवघड आहे. त्यात अनेक अडचणी आहेत. भागवताची ही विषय वस्तू पुरेशा भाषात, विशेषतः परदेशी भाषात प्रस्तुत करणे निश्चितच कठीण होणार आहे. तसेच आम्ही कितीही प्रयत्न केला तरी साहित्यिक त्रुटी राहून जातील. परंतु आमचा असा विश्वास आहे की या बाबतीत कितीही अडचणी आल्या तरी या गोष्टींच्या गंभीरतेवर विचार केला जाईल आणि समाजातील नेते हा सर्व शक्तिमान भगवंतांचे यशगान करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न असल्यामुळे त्याचा स्वीकार करतील. जेव्हा एखाद्या घराला आग लागते तेव्हा त्या घरातील लोक शेजारच्या घरातील लोकांकडे सहाय्य मागण्यासाठी धावत जातात. मग ते हे पाहत नाहीत की ते स्थानिक आहेत की परदेशी आहेत. त्यावेळी भाषा समजत असो किंवा नसो तरी ते त्यांची आवश्यकता समजतात. भागवताचा हा दिव्य संदेश विश्वातील प्रदूषित वातावरणात प्रसारित करण्यासाठी सहयोगाच्या भावनेची आवश्यकता आहे. भागवत आध्यात्मिक मूल्यांनी युक्त असे प्रमुख सूक्ष्म विधियुक्त विज्ञान आहे. म्हणून आम्ही विधीविषयी सजग आहोत, भाषेविषयी नाही. जर या महान वाङ्मयातील रहस्ये जगातील लोकांना समजली तर निश्चितच यश मिळेल. संपूर्ण जगात अनेक भौतिकवादी कार्यक्रम चालू असल्यामुळे कोणीही व्यक्ती किंवा राष्ट्र थोड्याशा उत्तेजनाने देखील दुसऱ्या व्यक्तींवर किंवा राष्ट्रांवर आक्रमण करतील.
यात काहीच आश्चर्य नाही. या कलहयुगाचा हा नियम आहे. आधीच जगातील सर्व वातावरण भ्रष्टाचाराने भरलेले आहे, याची सर्वांना जाण आहे. भोगवादी भौतिक विचारांनी ओतप्रत भरलेले असे कितीतरी साहित्य या जगात भरले आहे. अनेक देशात अश्लील साहित्याचा शोध घेऊन त्यावर कडक प्रतिबंध घालण्याकरिता अनेक समित्या नियुक्त केल्या गेल्या आहेत. याचा अर्थ हाच आहे की जरी सरकार आणि सूज्ञ नेते यांना असे साहित्य नको आहे, तरी लोकांना इंद्रिय तृप्त्यर्थ ते हवे आहे आणि इतके असूनही ते बाजारात उपलब्ध आहे. सामान्यतः लोक असेच साहित्य वाचू इच्छितात, कारण ती एक प्रवृत्ती झाली आहे. त्यांची मने विकृत आहेत, प्रदूषित आहेत, त्यामुळे ते अशा साहित्यांकडे आकर्षित होतात. अशा स्थितीत भागवतासारख्या दिव्य साहित्याने जनसामान्याच्या भ्रष्ट मनाचे व्यापार कमी होतील आणि उदात्त व रुचकर साहित्य वाचण्याची त्यांची आवडही पूर्ण होईल. प्रारंभी त्यांना आध्यात्मिक साहित्यात गोडी वाटणार नाही. उदाहरणार्थ, ज्याला कावीळ झाली आहे त्याला खडीसाखर आवडत नाही, परंतु आपल्याला माहीत असले पाहिजे की खडीसाखर हाच काविळीवरचा उपचार आहे. इंद्रिय तृप्तीच्या काविळीवर भगवद्गीता व भागवत या ग्रंथांचे अध्ययन खडीसाखरेप्रमाणे आहे. म्हणूनच या ग्रंथांचे सर्वत्र अध्ययन व्हावे, यासाठी प्रचार कार्य करणे आवश्यक आहे. जेव्हा लोकांमध्ये अशा साहित्याची आवड निर्माण होईल, तेव्हा समाजात वीज पसरविणारे दुसरे साहित्य आपोआप नष्ट होईल. म्हणून आमचा असा विश्वास आहे की मानव समाजातील प्रत्येक जण भागवताचे स्वागत करील. मग ते साहित्य वर्तमान कितीही साहित्यिक त्रुटींनी भरलेले असो, त्याचा स्वीकार केला जाईल, कारण नारदांनी त्याची प्रशंसा केलेली आहे. हे कृपा करून या अध्ययनात प्रकट झाले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नैष्कर्म्यम् अपि अच्युत भाववर्जितं न शोभते ज्ञानमलं निरञ्जनम् कुतः पुनशश्वदभद्रमीश्वरे न चार्पितं कर्म यद्यप्यकारणम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सर्व भौतिक आसक्तीतून मुक्त असलेले आत्मसाक्षात्काराचे ज्ञान जर अच्युत भगवंतांच्या भावनेने शून्य असेल तर ते शोभून दिसत नाही. यास्तव स्वभावतःच दुःखप्रद व क्षणभंगूर असणारी सकाम कर्मे जर भगवंतांच्या भक्तीत उपयोगी पडत नसतील तर अशा कर्मांचा काय उपयोग. हरे कृष्ण. प्रतिभा माताजी. म्यूट आहात तुम्ही. तात्पर्य. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या दिव्य महिमेशी संबंधित नसणारे सामान्य साहित्यच केवळ निरुपयोगी नाही, तर भगवत भक्तिरहित निराकार ब्रह्माविषयीचे वैदिक साहित्य आणि तार्किक ज्ञानही निरुपयोगी आहे. जर वरील आधारावर निराकार ब्रह्माचे तार्किक ज्ञान निरुपयोगी ठरवले जाते, तर मग भक्तीचा उद्देश पूर्ण न करणाऱ्या सामान्य सकाम कर्मांविषयी काय बोलावे. अशा काल्पनिक ज्ञानाने तसेच सकाम कर्माने कोणालाही सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. सामान्यतः सर्वजण सकाम कर्मात व्यस्त असतात. सकाम कर्म प्रारंभी आणि शेवटी असे सदैव कष्टदायकच असते. ते जर भगवत भक्तीच्या अधीन असेल तरच लाभप्रद होऊ शकते. भगवद्गीतेतही या विचाराचे समर्थन केले गेले आहे. अशा सकाम कर्माचे फळ भगवंताच्या सेवेत अर्पण केले पाहिजे, नाहीतर ते संसार बंधनाला कारणीभूत होते. सकाम कर्माचे अधिकृत भोगते भगवंत आहेत, म्हणून असे कर्म जीवाच्या इंद्रिय तृप्तीसाठी योजिले जाते तेव्हा ते अतिशय कष्टदायक ठरते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण उर्वरित वाचन उद्या सुरू ठेवूया. नंदा माताजी तुम्ही उद्या वाचा. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे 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 हरे, हरे हरे राम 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 हरे राम राम हरे हरे. राम राम हरे हरे.
हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. हरे हरी कृष्ण. बोल हरे सर्वांना. हरे कृष्ण.